लहानपणापासूनच आम्हाला आवड आहे किल्ले बनवण्याची. तर सुरुवात 4 वर्षापासून मी केलेली आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज राजे आत- त्यांचं महत्त्व आता या इतरांना. किल्ल्यामध्ये तुम्ही काय काय दाखवलंय? मी विहीर दाखवले, तलावात मगरी आहेत आणि शेती, शेतीला पूर्व प्राधान्य दिलेलं आहे. तर त्या शेती कशी हिरवं पिकं घेतलेली आहेत. किसानांना, शेतकऱ्यांना पूर्वी खूप महत्त्व होतं. त्यांचे म्हणजे त्यांचे गुरु रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे, तर ते त्यांच्या साईटला उभे आहेत. बाजीराव प्रभू बाजी प्रभू आहेत, त्यांची मी मूर्ती ठेवलेली आहे.